ह्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा बघून खासदार साहेब तुम्हाला लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने ह्या मतदारसंघामध्ये प्रचार चालू आहे आणि कशा पद्धतीच्या जास्तीत जास्त मतांनी मी निवडून येणार आहे याची आपल्याला खात्री पडते. मी आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या विधानसभेमध्ये लांजा राजापूरचा आमदार हा मीच असेल. हा शब्द फक्त मी महायुतीच्या या पदाधिकाऱ्यांच्या जीवातून देतो. मी लोकसभेची निवडणूक लढवणार होतो परंतु रवी चव्हाण साहेबांनी आणि ही मला उमेदवारी न दिल्यामुळे मी विधानसभा लढवण्याचं ठरवलं. परंतु सहाही मतदारसंघात गेलो होतो. सहा मतदारसंघामधला ज्या मतदारसंघाचा विकास न झालेला असा जो मतदारसंघ होता हा राजापूर लांजा साखरपा मतदारसंघ होता आणि म्हणून मी या विधानसभा मतदारसंघात लढवण्याचं आव्हान स्वीकारलंय. पुणे असेल, कोल्हापूर असेल किंवा सांगली असेल या भागात स्थलांतरित होत आहे. हे रोखण्याकरता आपल्याला या भागामध्ये पर्यावरणपूरक उद्योग देणं गरजेचं आहे आणि हे पर्यावरणपूरक उद्योग लवकरात लवकर जाहीर करावे हे देखील मी आपणास या निमित्ताने विनंती करतो. मागील 6 महिन्यामध्ये साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी लांजा शहर असेल किंवा राजापूर शहर असेल या दोन्ही ठिकाणी पण सुमारे 150 कोटी रुपयाचा निधी दिला. तसंच ज्या लाडकी बहीण योजना जी दिली महिलांकरता त्याचा पुरेपूर फायदा आमच्या महिलांना होणार आहे, त्यांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये बळकट होण्याकरता होणार आहे. त्यामुळे मी आपल्याला शब्द देतो की ह्या मतदारसंघातल्या सर्व महिला ह्या महायुतीसोबत आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये या मतदान करून महिला आपल्याला दाखवून देतील की महायुतीने केलेली जी कामं आहेत त्या कामाची पोचपावती आपण दिलेली आहे. साहेब मला सर्वांना विनंती करायची की या 20 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये मतदान यंत्रावरती माझे नाव प्रथम क्रमांकाला आहे, निशाणी धनुष्यबाण आहे, ही आपण प्रत्येकाने वाडी वस्तीमध्ये घरामध्ये पोचवायची आहे आणि मला जास्तीत जास्त मताधिकारी निवडून द्या ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र.